नमस्कार, मी सिद्धी तुमचं स्वागत करते माझ्या किचनमध्ये। आज मी तुम्हाला तुरीच्या डाळीची आमटी बनवून दाखवणार आहे आणि एकदम झटपट होणार आहे। त्यासाठी इथे मी कुकरचा डबा घेतलाय, त्यामध्ये 1 वाटी डाळ टाकून घेऊ आणि आपण आता ह्याला 2 ते 3 वेळा स्वच्छ पाण्याने धुवून घेऊयात। डाळ बघा स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेली आहे। ह्यामध्ये आता पाणी ओतून घेऊ आणि आता ही डाळ मी कुकरला शिजवून घेणार आहे। कुकरला ह्याच्या 4 शिट्ट्या काढून घ्यायच्या। त्यानंतर इथे मी डाळ कुकरमध्ये शिजवून घेतलेली आहे। ह्याच्यामध्ये आता आपण 1 ग्लास गरम पाणी ओतूया। तुम्हाला इथे जेवढं वरण करायचं आहे तेवढं तुम्ही इथे यामध्ये पाणी ओतू शकता। त्यानंतर इथे मी गॅसवरती पातेलं गरम करत ठेवलाय, त्यामध्ये आता मी 1 चमचा तेल ओतून घेते आणि आता हे तेल गरम करून घेऊ। तेल गरम झाल्यानंतर ह्यात जिरे आणि मोहरी टाकून घेऊ। त्यानंतर ह्यात कढीपत्ता, 2 चिमूटभर हिंग, ठेचून घेतलेल्या लसणीच्या पाकळ्या आणि हळद घालू। त्याच सोबत 1 बारीक कापून घेतलेला टोमॅटो घालायचा आहे। टोमॅटो टाकल्यावर चांगलं मस्तपैकी परतून घेऊ। तर इथे आपला टोमॅटो सॉफ्ट झालाय। ह्यामध्ये आता मिरची पावडर 2 चमचे टाकते। इथे तुम्ही मिरची पावडर तुम्हाला जेवढं वरण तिखट हवं असेल त्यानुसार तुम्ही इथे टाकू शकता। त्यानंतर ह्यामध्ये थोडीशी बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर घालू आणि आता हे परतून घेऊ। ह्यामध्ये मी चवीनुसार मीठ टाकून घेते आणि आता ह्याच्यामध्ये आपण डाळ ओतून घेऊ। त्याचसोबत तुम्हाला ह्यामध्ये अजून पाणी हवं असेल तर तुम्ही टाकू शकता। तर इथे अर्धा ग्लास पाणी ह्यामध्ये ओतून घेते। पाणी ओतल्यावर हे वरण आपण मिक्स करून घेऊ आणि ह्याला चांगलं उकळून घेऊ। डाळ बघा इथे आपली 2 ते 3 मिनिटात उकळलेली आहे। आता ह्यामध्ये आपण थोडीशी कोथिंबीर टाकून घेऊ। तर इथे आपली डाळ मस्तपैकी बनून रेडी आहे आणि ही डाळ अशीच ज्वारीच्या किंवा तांदळाच्या भाकरीबरोबर मस्त लागते। तुम्ही पण या पद्धतीची डाळ घरी बनवून ट्राय करून पहा। व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, तसेच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा।